मित्रहो, 10वी स्पेशल ह्या मालिकेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. स्पेशल लेक्चर, स्पेशल सम्स, स्पेशल गोष्टी आपण प्रिपेअर करत आहोत. सर्वच अभ्यासक्रम बाळगणं ह्याच्यापूर्वी मी फॉरवर्ड केलेलं आहे तुम्हाला. तो बघाल, त्याचं नीट निरीक्षण कराल, तुमच्या रिव्हिजनसाठी त्याचा निश्चितपणे उपयोग होईल. काही काही प्रश्न आपण मॅथ्स 1-2 मधले असे कंबाईन काही प्रश्न आपण बघणार आहोत की जे स्पेशली परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. काही पर्टिक्युलर गोष्टी आपल्याला त्याच्यामधल्या शिकायच्या होत्या, करायच्या आहेत. त्यातल्या काही नाविन्यपूर्ण गोष्टी परीक्षेमध्ये निवडल्या जाणार आहेत. त्याच्याही संदर्भातली चर्चा आपण वेळच्या वेळी करत आहोत. त्या प्रकारच्या प्रश्नांची नीटपणे रिव्हिजन केलं नाही, त्याचं उजळणी जर आपण केलो नाही तर मात्र ऐन परीक्षेच्या वेळेला असा प्रॉब्लेम येऊ शकतो. असं एक बघा बरं कसं आहे. याही प्रकारचा प्रश्न, एक सर्कल आहे, त्या सर्कलमध्ये सर्कल हे इंटेरियर सर्कल आहे आणि एक असं त्याला एक ट्रँगल आहे असं बघा की त्याला तो जस्ट स्पर्श करून जातो सर्कलच्या ऑल साईड्सना असा. आणि मग इथं काही इन्फॉर्मेशन दिले आपल्याला, असं जस्ट टच करून जाणारा भाग आहे तो. आणि मग आपल्याला ह्याचं नाव आहे ABC आणि ह्याचं हे जे पॉईंट्स आहेत त्याला PQR असं नाव आहे. हे जे इंटरसेक्टिंग पॉईंट्स आहेत असं नाव आहे. ह्याच्याबद्दलची अशी वेळानं इथं माहिती दिल्या आणि मग आपल्याला काही प्रश्न इथं सोडवायला सांगितले. हे 7 दिले, हे 7. हे सेगमेंट आहे, हा 3 आहे हा. आणि याचा सेगमेंट आहे, हे 4 आहे असं. आणि मग याचे पेरिमीटर काय असेल असा प्रश्न आहे. आता लक्षात येण्यासाठी नीटपणे ते स्टडी करायला पाहिजे. एक रिव्हिजन टाईपचा प्रश्न म्हणून हा घेतो. याच्यावर ॲप्लिकेशन्स आपल्याला बघायचे आहेत. आपण एक थेरम शिकला की मॅथ्स सेकंड फिगर थेरम. प्रॉब्लेम म्हटलं की त्याच्या अलीकडे ते कोणत्या थेरमवरती डिपेंड आहे ते माहिती असायला पाहिजे होतं. सर्कलच्या बाहेरून जेव्हा आपण याचं पेरिमीटर काढायचं आहे, ह्या ट्रायंगलचं पेरिमीटर फाइंड आउट करायचं आहे. सर्कलच्या बाहेरून जेव्हा आपण तोंड सर्कल असेल, प्रॅक्टिकल वर्कमध्ये बघा बरं, सर्कलचा मधून पॉईंट असेल, आपल्याला हेही प्रॅक्टिकलमध्ये करणार आहोत, प्रॅक्टिकली करायचं आहे. सर्कलच्या आतून बिंदूतून त्याला टँजंट काढता येणार नाही. सर्कलवर घेतलं तर त्याच्यामधून एक टँजंट काढता येते, सर्कलच्या बाहेर घेतलं तर असे 2 टँजंट काढता येतात. आणि प्रॅक्टिकली तुम्हाला हे करायचं होतं की हे जे 2 टँजंट सेगमेंट्स आहेत, हे आणि हा जो टँजंट सेगमेंट आहे हा कॉन्ग्रंट असतो. वर्तुळाच्या बाहेरील बिंदूतून वर्तुळाला 2 स्पर्शिकाखंड काढता येतात आणि दोन्ही स्पर्शिकाखंड एकमेकांना कॉन्ग्रंट असतात. हा भाग तुम्ही ऑलरेडी आपण याच्यापूर्वी लर्न केलेला आहे. हे दोन्ही टँजंट सेगमेंट्स, हे याचं प्रूफसुद्धा बघितलं होतं. फार छान रीतीचं त्याचं प्रूफ होतं. हायपोटेनस त्या थेरमवरती डिपेंडिंग होतं. म्हणजे सर्कलच्या बाहेरील बिंदूतून सर्कलला 2 टँजंट काढता येतात आणि हे एकदम तुम्हाला इझी लर्नमध्ये करायचं होतं. हे दोन्ही कॉन्ग्रंट का असतात याचंही प्रूफ आपल्याला शिकायचं आहे किंवा याच्यापूर्वीच्या थेरममध्ये आपण ते लर्न केलेलं आहोत. ओके बाळांनो, तर मग हे सर्कल आहे, त्या सर्कलच्या बाहेरून 2 टँजंट फॉर्म काढले तसे, आणि हे दोन्ही कॉन्ग्रंट असतात. हे ते का असतात हे आपण जॉईन केलं होतं, हे असं जॉईन केलं, हे कॉमन, हे रॅडियस, आणि हे दोन्ही ट्रायंगल्स हायपोटेनस साईड टेस्टनं कॉन्ग्रंट होते आणि म्हणून ते कॉन्ग्रंट आले होते. असा हा सर्कलच्या बाबतीमधला एक महत्त्वाचा थेरम होता. हे इथं ॲप्लाय करायचं बाळांनो. ॲप्लिकेशनसाठी हे नीटपणे समजलं पाहिजे. वर्तुळाच्या बाहेर बिंदूतून वर्तुळाला 2 टँजंट सेगमेंट काढता येतात, दोन्ही कॉन्ग्रंट असतात. वर्तुळाच्या बाहेर बिंदूतून काढलेले दोन्ही स्पर्शिकाखंड समान लांबीचे असतात. ह्याचं प्रूफ आपण लर्न केलं होतं. परीक्षेच्या दृष्टीनं तोही थेरम म्हणून लर्न करून ठेवा. ह्याच्या ॲप्लिकेशन्समध्ये हा 7 असेल तर हा पण मग 7 असेल, हे 4 असेल तर हे पण 4 असेल, हा टँजंट सेगमेंट. हे 3 असेल तर हे पण 3 असेल. 7 आणि 3 10. आता ह्याची बेरीज करा. 7 आणि 7 14, 14 आणि 7 20, आणि आता 28 ती त्याची पेरिमीटर येणार. वर्तुळाच्या बाहेर बिंदूतून काढलेले दोन्ही स्पर्शिकाखंड समान लांबीचे असतात, याचं ॲप्लिकेशन होतं. याच्यावर एक पुन्हा येणारा हा एक महत्त्वाचा प्रश्न आपण एक्स्ट्रा ऑर्डिनरी सममध्ये करणार आहोत की जे ह्या थेरमवर आधारित आहे. सर्वच प्रॉब्लेम्स, सर्वच एक्झरसाईज, सर्वच गोष्टी आपण तुमच्यासाठी फॉरवर्ड केलेल्या आहेत. फक्त बाळांनो गरज आहे ते तुम्ही नीटपणे बघण्याची. गणित मैत्रीला सबस्क्राईब करत आहात, जॉईन आहात, बघत आहात, त्याबद्दल धन्यवाद बाळांनो. पुन्हा मित्रांना शेअर करा. अजूनही थोडंसं डायरेक्ट चर्चा करण्यासाठी काही गोष्टी आपल्याला कमी पडत आहेत. ओके बाळांनो.
तर असा एक सम आहे बघा, हा एक्स्ट्रा सम आणि इम्पॉर्टंट सम तयार ठेवा सगळ्यांनी. इन ट्रँगल ए बी सी इज आयसोसेल ट्रँगल whose perimeter is 44. Base is 12 cm. AB and AC are congruent. Complete the following activity or to find the length of tangent from point A to the circle. आता ॲक्टिव्हिटी पूर्ण करण्याचा हा प्रश्न आहे, पण हा परीक्षेचा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे डायरेक्ट जरी सोडवायला आला तरी तो आपल्याला सहजपणे सोडवता यावा त्या पद्धतीने आपण सोडवणार आहोत किंवा त्याचा अर्थ समजणार आहोत. एक्स्ट्रा सममध्ये हे सम महत्त्वाचं आहे. त्रिकोण ABC हा समद्विभुज त्रिकोण असून त्याची परिमिती 44 आहे. बेस त्याचा BC आहे, त्याची लांबी 12 दिलेली आहे. आणि मग AB आणि AC ह्या त्याच्या दोन कॉन्ग्रंट साईड्स आहेत. आणि कंप्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटी बाय द फॉलोइंग फॉर द टॅन्जंट फाइंड द लेंथ ऑफ द टॅन्जंट सेगमेंट ड्रॉन फ्रॉम पॉईंट ए. हा इथं ABC नावाचा एक समद्विभुज त्रिकोण आहे. ABC नावाचा एक समद्विभुज त्रिकोण आहे. त्याची फिगर बघा कशी दिली आहे. आणि ह्या समद्विभुज त्रिकोणाबद्दल त्यांना असं सांगायचं आहे आपल्याला की हा समद्विभुज त्रिकोण बघा असा आहे. हा समद्विभुज त्रिकोण हा जस्ट टच करून जाणारी ही टँजंट फॉर्म होते याची अशी. आणि हा BC त्याचा बेस आहे असा. त्याचं नाव ABC असं आहे. ट्रँगलचं नाव ABC असं आहे. ह्याचं पेरिमीटर बाळानं दिलेलं आहे. ह्याचा बेस दिलेला आहे 12. ह्याचं पेरिमीटर दिलेलं आहे PQR असं काहीतरी नाव आहे तिथं पुन्हा. याचं पेरिमीटर दिलेलं आहे 44. पेरिमीटर म्हणजे माहिती आहे झालं तुम्हाला की ह्या तिन्ही साईडची ही पेरिमीटर कोणाची आहे बघा बरं. ह्या ट्रँगल ABCची आहे. ABBC प्लस AC इज इक्वल टू 44 असं दिलेलं होतं. यात एक्स्ट्राऑर्डिनरीपणा असा होता जे पेरिमीटर 44 दिल्या. ह्याचा पुन्हा काही गोष्टी लक्षात येण्यासारख्या होत्या. म्हणजे हे की कसं सॉल्व करायचं होतं. ए पासून त्या सर्कलला काढलेले दोन्ही टँजंट सेगमेंटची लेंथ काढा असा भाग आहे. एकदम इझी सम किंवा हॅपी सम किंवा आनंदानं सॉल्व करण्यासारखा तो सम आहे. आपण असं करूया, आत्ता मगाशीच आपण जे थेरम शिकला की हे जे साईड्स आहेत ह्याचे हे ए पासूनचे काढलेले दोन्ही टँजंट सेगमेंट आहेत ना, हे कॉन्ग्रंट आहेत. हा आणि हा इक्वल असणार. ए पासूनचे काढायचे होते, त्याला आपण X घेऊया. ह्याला आपण B पासूनचे Y म्हणूया आणि ह्याला आपण Z म्हणूया. आता लक्षात आलं का तुम्हाला, ह्याची पेरिमीटर ही अशी राहते. ए पासूनचे काढलेले टँजंट सेगमेंट्स काढायचे होते. एकदम सहजपणे ह्या प्रॉब्लेमकडे असं बघूया आपण. पेरिमीटर तर 44 दिलेले आहे. ह्याचं आपण सगळ्याचे ॲडिशन करूया. AB म्हणजे कोण झाला सांगा. हां बोला आता काय झालं बघा. AB म्हणजे ह्याचं पेरिमीटर AB म्हणजे झाला बघा X प्लस Y. BC म्हणजे कोण झालं बघा Y प्लस Z. आणि तिसरा जो होता तो X प्लस Z झाला. याची पेरिमीटर 44 आहे. ह्या सगळ्यांचं जेव्हा आपण ॲडिशन करू तेव्हा आपल्याला एक्स प्लस वायचं होणार नाही, पण X प्लस Xचं होईल. त्यामुळे 2X 2Y आणि 2Z असे होतील. त्याचं 44 होणार. 2ला कॉमन काढूया. X प्लस Y प्लस Z इट बिकम्स 44. X प्लस Y प्लस Z इज इक्वल टू 44 अपॉन 2. बे दोन्ही 4 बे दोन्ही 4. X प्लस Y प्लस Z बिकम्स 22. आता बघा यातली गंमत अशी होती, हा तो Y बेस दिला आहे ना, इथं गिव्हन होतं बघा. बेस इज BC अँड दॅट इज इक्वल टू Y प्लस Z इज मस्ट बी इक्वल टू गिव्हन देअर 12. इथं Y प्लस झेडची किंमत फक्त सबस्टिट्यूट करूया. Y प्लस झेडची किंमत सबस्टिट्यूट करूया. त्याची किंमत आहे बघा, हां बोला. X त्याची किंमत 12 आहे आणि हे 22 होणार. देअरफॉर X इज इक्वल टू 22 मायनस 12 दॅट इज इक्वल टू 10 CM 10 युनिट. जे काय असेल ते 44 CM दिलं असेल तर ह्याची लांबी 10 येणार, याची लांबी 10 येणार. आता हे असं गणित होतं की सहजपणे सॉल्व करायचं होतं. टँजंट सेगमेंट ड्रॉन टू द सर्कल आर कॉन्ग्रंट. हे दोन्ही सारखे, हे दोन्ही सारखे, हे दोन्ही सारखे. त्याची पेरिमीटर घेत असताना 2 असं आलं. X प्लस Y प्लस Z इज 22 आलं. आणि Y प्लस झेडची किंमत आपण जेव्हा सबस्टिट्यूट करू तेव्हा हा ए पासूनचे काढलेले सेगमेंट्स होते ते 10 CMचे होणार. असा हा भाग होता. एकदम सोपा, एकदम हॅपी होता. आणि म्हणून हा आपण परीक्षेच्या दृष्टीनं एक्स्ट्राऑर्डिनरी सममध्ये तुम्हाला महत्त्वाचं आहे, तुम्हाला हे डन करून ठेवायचं आहे. अतिशय महत्त्वाचं गणित, जुन्या अभ्यासक्रमामधलं पण प्रसिद्ध गणित आहे. आणि हे माहिती असावं तुम्हाला मोस्टली की असं हे गणित सोडवायचं होतं.
तुम्हाला आता मी ह्याच्यात थोडासा बदल करून असं सांगितलं, हे फक्त एवढंच गणित सोडायला सांगितलं होतं की याची लांबी किती असेल आणि याची किती असेल, एपासूनचे सेगमेंट सगळेच काढायचे असतील तर कसे काढू शकलो असतो आपण. थोडं सहज विचार करूया आता. सगळेच सेगमेंट म्हणजे वायची किंमत काय येईल, झेडची किंमत काय येईल, याची ही जर किंमत काढायची असेल तर काय करता येईल. आता एक्स प्लस वाय हे असं होतं बघा, हे ए बी बी सी ए सीचं ॲडिशन आहे 44, त्यातलं ए बी प्लस ए सी तसाच ठेवूया आणि बी सीची आहे बघा 12, म्हणजे हे किती होणार सांगा, हे 44 होतं. त्यामुळे ए बी आणि ए सी हे दोन्ही आहेत 44 वजा 12, म्हणजे ए बीची लांबी बोथ आर इक्वल आहेत बघा. हे याची ए बी आणि बी सी हे ह्याला जर ए घेतलं तर हे पण ए घेतो, हे होणार बघा 32. देअरफॉर 2a इज इक्वल टू 32 होणार. एची किंमत होणार आहे 16. आता हा सगळा 16 असेल तर हा 6 असेल, हा सगळा 16 असेल तर हा 6 असेल, हा 6 असेल तर हा 6 असेल, हा 6 असेल, म्हणून हा 12 होणार आहे. आता हा एपासूनच्या सेगमेंटची जी लांबी होती ती अशी आपल्याला आता 12 आणि 16 आणि 16 32 असं करून त्याचं उत्तर हा आयसोस्केल आहे. आयसोस्केल असल्यामुळं त्याची लेंथ ही तशी येणार आहे. आलं लक्षात बघा. एका महत्त्वाच्या समसाठी हे टँजंट सेगमेंट्स कॉन्करंट असतात, एक्स वाय झेड ह्या बेसचं असतं. या गणिताला निश्चितपणे सर्कलवरच्या सरावाची गरज आहे. सहजपणे नाही घेणार आपण, त्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे. अशा सम्सना तुम्ही एकदा नीटपणे काळजीपूर्वक बघणार आहात आणि मग ते प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करणार आहात अशी अपेक्षा आहे. तुम्ही ते निश्चितपणे कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. एक्स्ट्रा सम्समध्ये आपण असे काही सम्स पुन्हा पुन्हा घेत राहणार आहोत. काही ॲडिशनल गोष्टी आपण शिकत जाणार आहोत आणि त्या आपण करत जाणार आहोत. गणित मैत्री चॅनलला सबस्क्राईब करत आहात, जॉईन करत आहात, सर्वजण निरीक्षण करत आहात, नीटपणे समजून घेत आहात. गरज आहे बाळांनो सबस्क्राईब करण्याची आणि प्रॅक्टिस करण्याची. गणित मैत्री चॅनलला सबस्क्राईब करा, दररोजचे लेक्चर्स अटेंड करत राहा. नाविन्यपूर्ण गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जरूर प्रयत्न राहील. काही कमेंट करत चाला. काही मुलांना आता प्रॅक्टिकल बुक पूर्ण करण्याच्याबद्दलच्या काही सजेशन यायला लागलेत. प्रॅक्टिकल बुक बाळांनो चांगल्या रीतीनं पूर्ण करायचं आहे. गणित प्रॅक्टिकलमधून सुद्धा आपल्याला काही ना काही ते लर्न करायचं आहे. उगाच ते वह्या सरांनी सांगितल्या म्हणून पूर्ण करायच्या नाहीत, त्या समजून घेऊन पूर्ण करायच्या आहेत. त्याच्यामधून सुद्धा आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये मार्क्स मिळण्याच्यासाठी आपल्याला प्रिपरेशन होणार आहे आणि ते आपल्याला निश्चितपणे करणार आहोत आपण. असा हा भाग आहे. तुम्ही हे निश्चित करत राहाल. अजून एक महत्त्वाचं सम तुमच्याशी शेअर करायचं आहे. ह्याच्यामधलंच काही गणितंही आपल्याला अशा रीतीने व्यक्त व्हायची असतात. आता तेही गणित परीक्षा दृष्टीने महत्त्वाचं आहे. अशी काही जी गणित आहेत ती तुम्हाला लर्न करून ठेवायची आहेत की त्याच्या सरावाची गरज राहते. डायरेक्ट एक्झामिनेशनमध्ये सुटण्यासाठी त्याची प्रॅक्टिस लागतं. कोणत्या प्रकारचं गणित आहे बघा, हे पण गणित बुकमधलं आहे पण महत्त्वाचं गणित आहे. आपल्या एक्स्ट्रा सम्स जे आपण शिकालो आहे त्याच्यामध्ये हे गणित महत्त्वाचं असं आहे मला वाटतं आणि तेही गणित नीटपणे समजून घ्या. हे याचं डायमीटर आहे HEF असं आहे आणि हे आपल्याला असं दिलं इथं. आता इथं D आहे, G आहे, D आहे आणि इथं प्रूव्ह दॅट काय करायला सांगितलं बघा, DE इंटू GE इज इक्वल टू 4R². हे प्रूव्ह दॅट करायला सांगितले. आता हे 4R² आलं कुठनं तर ते पायथागोरसमधनं आलेलं दिसतंय. पण ह्याच्यात बेसिकली कसं तयार झालं बघा, ही त्याची रेडियस आहे, ही रेडियस आहे. पहिल्यांदा 4R² आणूया किंवा पायथागोरसचा यूज करण्यासाठी इथं महत्त्वाचं सेंटर असं दिसते बाळांनो. टँजंट रेडियसला परपेंडिक्युलर असतं. हा टँजंट आहे आणि हे रेडियस आहे. देअरफॉर अँगल F मस्ट बी इक्वल टू 90 डिग्री. टँजंट स्पर्शिका लंब त्रिज्या हे बघितल्याबरोबर तुम्हाला व्यक्त होता यायला पाहिजे होतं. हे त्या गणिताचं खास वैशिष्ट्य होतं. पहिलं गोष्ट हे टँजंट परपेंडिक्युलर टू द रेडियस. पहिला एक मार्क्स आपल्याला असा मिळवायचा आहे की पायथागोरसच्या प्रमेयानुसार DEचा वर्ग, हे बघा 90च्या समोरची बाजू DE, जीकडे बघूच नका, आणि DFचा वर्ग अधिक EFचा वर्ग, पायथागोरसचे प्रमेय. आता DEचा वर्ग वजा DFचा वर्ग मी ह्या बाजूला घेतो आणि EF म्हणजे 2R आहे बघा. आपल्याला पाहिजे होतं तसं इथं 2चा वर्ग 4R² हे प्रोड्यूस झालं इथं 2Rचा वर्ग. आता इथं मात्र
जसं सर्कलमधल्या प्रॉपर्टीज आपण लर्न करत जातो पुढं तसं याच्यावरचं कमांड वाढत जातं. रेडियस परपेंडिक्युलर टू टँजंट, सो वी यूज पायथागोरस थेरम. कर्णाचा वर्ग हा बाजूवर्ग अधिक बाजूवर्ग इतका असतो, त्यामुळे पहिल्यांदा मला 4r वर्गची निर्मिती करता आली. आता इथं आपण वर्तुळाच्या बाहेर सेकंड टँजंट जो फॉर्म होता, स्पर्शिका छेदिकेचं जे प्रमेय होतं तेही लक्षात घ्यायला पाहिजे होतं. टोटल इंटू आउटर इज इक्वल टू टोटल इंटू आउटर. स्पर्शिका छेदिकेचं बाह्य विभाजन DFचा वर्ग हा, बघा इथं DFचा वर्ग हा प्रॉडक्ट ऑफ दिस टू टोटल TE इंटू ओनली आउटर, ह्याच्यावरती स्वतः कमांड पाहिजे बाळांनो, हे नीट समजायला पाहिजे. DF² इज इक्वल टू DE इंटू DG. हे एवढं त्याचं आन्सरचं मुख्य की होतं की जे आपल्याला इथंपर्यंत पोचवणार होतं. मुख्य की कसं आहे बाळांनो, इथं DEचा वर्ग तसाच ठेवतो, DFचा वर्ग स्पर्शिका खंड आहे, स्पर्शिका खंड टोटल इंटू आउटर DF. मी ह्या प्रकारचे सर्व एक्झाम्पल्स बाळांनो याच्यापूर्वी आपण लर्न केलेत. हे तुमच्या मनामध्ये कुठेतरी तयार झालं पाहिजे. हे स्पर्शिका छेदिकेचं बाह्य विभाजन प्रमेय आहे, असं शिकलो होतो बघा आपण. अशी एक छेदिका आहे, अशी एक स्पर्शिका आहे, तर हे PQचा वर्ग बरोबर टोटली इंटू आउटर, इथं ते यूज करायचं होतं. DEचा वर्ग म्हणजे टोटल आहे DE इंटू ओनली आउटर दॅट इज इक्वल टू DG, आणि हे आहे 4r². आता बाळांनो वी हॅव टू कन्वर्ट दॅट इन DE कॉमन काढूया. DEच्या वर्गामधून DE कॉमन काढला, त्यामुळे DE राहिला, हा DE बाहेर गेला, मायनस DG राहिलं, आणि हे 4r² इथं राहिलं. आता हा DE इथं तयार झाला. आता DEमधनं DG वजा करा, बाहेरचा भाग, आतला इंटरनल भाग राहतो तो म्हणजे हा. अशा रीतीनं हे म्हणजे हे होतं. असं एकदम सिम्पली स्टडी आपल्याला करायचं आहे. जर हे सम परीक्षेमध्ये नाही सुटणार, सामान्य मध्यम लेवलच्या मुलांनासुद्धा स्टडीशिवाय ते नाही जमणार. ज्यांना एवढा त्या सर्कलवरती गुड कमांड आहे, सर्कलच्या प्रॉपर्टीज ज्या मुलांना लर्न व्यवस्थित केल्यात त्यांना ते प्रॉब्लेम परीक्षेमध्ये सॉल्व्ह करता येईल. पण सर्वांनीच ह्याचं प्रॅक्टिस केली तर ह्यातलं असं अवघड असणार नाही. आजचे तिन्ही सम्स तुमच्या परीक्षा दृष्टीने महत्त्वाचे आहेत, आणि त्यामुळे आपल्याला ते प्रिपेअर करायचे आहेत. त्यामुळे आपण अलर्ट असायला पाहिजे, त्याचा सराव करायला पाहिजे. पुन्हा एकदा बघा, हा कोन 90चा, स्पर्शिका लंब त्रिज्या, पायथागोरस काटकोन त्रिकोण तयार झाला, पायथागोरसचं प्रमेय वापरलं, त्यानंतर 4r वर्गची निर्मिती करून ठेवली, म्हणून ह्याला या बाजूला घेतलं. आता DEचा वर्ग हा कर्णाचा वर्ग तसाच ठेवला. DF हा स्पर्शिका खंड आहे, स्पर्शिका खंडाचा वर्ग हा प्रॉडक्ट ऑफ दिस टू टोटल इंटू आउटर इतका असतो. ते फिनामिना इथं बसला, फक्त DE कॉमन काढलं, आणि DEमधनं जेव्हा DG वजा होईल तेव्हा DE राहणार आहे. DEमधनं DG वजा केल्यावर DE राहणार आहे. हा तुमचा भौमितिक संकल्पना मनापासून क्लिअर असायला हवा. पुन्हा नीट समजून घ्या, एकदा दोनदा वाचा, या प्रकारच्या सम्सना प्रिपरेशन करा. मॅथ्स सेकंड सोपंच आहे. मॅथ्स सेकंडवरती कमांड मिळवण्यासाठी अशा काही गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. धन्यवाद बाळांनो. मित्रांना शेअर करत आहात. अशा काही नवीन सम्स मॅथ्स 1-2मधले काही मुलं मला पाठवत आहेत, त्याचं घेतो आहे. काही एक्स्ट्रा सम्स माझ्याकडे जे तयार होतात तेही तुमच्याकडं एक्स्ट्रा सम्स मला मिळतील, त्या प्रकारचं प्रॅक्टिस आपण करतो. चांगल्या प्रॅक्टिसनंच आपल्याला पूर्णत्वाकडे जाणार आहोत. आउट ऑफ आउट्स मार्क्स मिळवण्याची संधी मिळवणार आहोत. त्यासाठी गुड स्टडी, गुड अटेंडन्स तुमचं महत्त्वाचं आहे. शेअर करत राहा, मित्रांना फॉरवर्ड करा, मित्रांना जोडायला सांगा. तुम्हीसुद्धा चॅनल सबस्क्राईब करा. हीच तुमची माझी भेट होते यातूनच. ओके बाळांनो.